बेटी चुटकी बेटी क्या तिला जास्त आवळू नका तिचा धमा सुरू झालाय नाही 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 काय सीन आहे बाबा काय यस ठरलंय काय ठरलं आता मी सुद्धा पिक्चर काढणार काय आणि हिरो आणि हिरो कोण रे अर्थात मीच यस तू हिरो हे मां हा तूच माझी माय आता मी त्याची माय ना हो हे हाड हे अगं म्हणजे माझ्या पिक्चर मध्ये आईचा रोल कर करेन करेन मला काम करायचं आणि डॅडी तुला काय लकवा झाला काय रे हो बाबा काय माझ्या पिक्चर मध्ये हिरोच्या वडिलांचा रोल तुम्हाला आहे अरे अजून मला कोण फायनान्स करेन तर मी हिरोचं काम करेन माहिती आहे पण तुझ्या पिक्चर मध्ये हिरोच्या बापाचं काम करणार नाही लक्षात ठेव बापाने ना बापाचा लफडाच केलाय वांदा नाही वांदा नाही काय रे आपण बाप कलाकार आहोत अनुपम खेर परेश रावल एके अंगल नाही मी दुसऱ्या कोणाला पती म्हणून स्वीकारणार नाही अरे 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 मेरा पती मेरा पति मेराज देवता है रे ये मेरे को भी अभी मालूम पड़ा रे आता है आणि देवता अरे बाबा नको ना बोलू देव माणूस आहे देव माणूस आहे पाय पडा पाय पडा पाय पडा प्लीज बाबा सारा ना फाकडा ना डबल ढोलकी आहे अगदी बरोबर आहे तुझं आपण हे नंतर बघू तू किती मस्का पोली शिकली तर तुझ्या पिक्चर मध्ये मी बापाचं काम करणार नाही सांगून ठेवतोय तुला वाटलंच मला काय मला वाटलेलंच एवढा चांगला ब्रेक देतोय तुम्हाला पण तुम्ही आहे की नाही तू ब्रेक देतोय स्पीड ब्रेकर वर टाकतोय भन्नाट आयडिया काय रे हे बाजूला होगा काय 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 रे यस काय आपण आईला विधवाच करूया अरे नालायक हराम खोर काय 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 नालायक हराम खोर दॅट्स इट हे माझ्या पिक्चरचं टायटल नालायक हराम खोर गद्दार एक प्रेम कथा प्रेम निकला गड्डी लेके अरे जा जा गड्डी घेऊन जा लवकर तो सॉलिड आहे रे आपण एक काम करूया आपण डायरेक्ट सनी देवला बुक करूया माझी ओळख आहे मी तुम्हाला घेऊन जातो हा त्याच्या घोड्याला धुवायला होता ना याचा घोडा त्याचा घोडा याच्या ताब्यात होता मोरू पैशाचं काय करणार आहेस माझ्याकडे आई फक्त पैसेच नाही म्हणून मी तुला रोल दिलाय अरे बाबा मी फुकट काम करीन पण इतर आर्टिस्टचं काय करायचं इतर आर्टिस्टला आपण चेक देऊया चेक देऊया चुटके काय चेक देऊया त्यासाठी तुमच्या बँकेत पैसे नको अगं तुला काय काळजी पडली आहे बँक आणि चेक घेणार बघून घेणार तू कशामध्ये लोडबोड करते पण बाबा आईने जे टायटल दिलंय नालायक हरामखोर गद्दार वगैरे ते कसं माहितीये थोडं जुनाट वाटत आपल्याला हवंय मॉडर्न टायटल काय कसं काय फॉर एक्झाम्पल बस बस तू बस आईची माया ओके आईची माया आणि बापाचा आशीर्वाद कसं वाटेल मला टायटल आई शपथ ना गेल्या कित्येक वर्षात म्हणजे मराठी चित्रपट सृष्टीत अशा प्रकारचा कौटुंबिक जीवनाचा पिक्चर आला चांगला चांगला तुला म्हणतो ना कुठेही पिक्चर आलो ना तर हाऊसफुल जाईल भारत मातेला पण हाऊसफुल जाईल जाईल म्हणजे जाईल कारण काय त्यात आई आहे बाबा आहे माया आहे ममता आहे ममता आहे ना कपड्याचा प्रश्न मिटला बाबा तुझ्या कपड्याचं डिझाईनिंग मी करीन आईच्या गौरे हिच्या तुम्हीच आहे डिझाईन काय करणार तू तिने कपडे घातले तर तू डिझाईन करणार आहे पण बाबा काय ना आपल्याकडे फायनान्स आहे कपडे घालणारीच नटी आपण कोण फायनान्स आहे जयेश भाई कोण आहे आयुष भाई कोण आहे मारवाडी आहे पंजाबी आहे गुजराती कोण आहे मला सांग असं काय करताय तुमच्या लक्षात नाही आलं की काय मला जरा माझी टूब उशिरा पिटते हो नावात सगळं काही आहे आईची माया बरोबर बापाचा आशीर्वाद टायटल आहे आईची माया आज माझा फायनान्स म्हणजे आईचे दागिने आणि बापाचा प्रॉव्हिडंट फंड बस ह्याच्यामध्ये पिक्चर होईल मी करेन चांगला होईल बघा तुम्ही हाऊसफुल ऑस्कर झालं त्याला पहिला ऑस्कर बन नंतर ऑस्करला जा नको त्या गोष्टी करतोय माझ्या प्रॉव्हिडंट फंडावर तू पिक्चर काढणार आहे कपाळ लावायला कपर्दीक पण देणार नाही मी तुला लक्षात ठेव बापू हम है ना हात निकाल ना हात निकाल सध्या तरी माझ्या जीवर जगतोयस ना आणि काय रे तुला दागिने देऊन मी काय घालून दागिने तुला कशाला हवे दागिने का तू विधवा आहे हे मोरू काय अगं हो ग बाई चिडू नको मी पिक्चर मध्ये विधवा आहे अगं तुला माहिती नाही बापाला जिवंत ठेवून आईला विधवा करणारा जगातला पहिला पोरगा आहे मग नाही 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 हे बघ हे जिवंत असेपर्यंत मी माझे दागिने तुला देणार नाही ठीक आहे मी वाट बघेन अगं बाबा कसे करताय आहो अगं पकडणार बाबा हा माझा पोरगा नाही बाबा हा माझा पोरगा नाही जो बापाला मारा निघाल तो बापाचा पोरगा कसा होऊ शकतो हा माझा पोरगा नाही बाबा मी तुमचाच मुलगा आहे नाही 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 तू मेरा बेटा नाही अहो हा माझा पवित्रावर संशय घेतो तुमच्या पवित्रावर नाही त्या पवित्रावर मी संशय घेतो हा माझा मुलगा नाही आहे लक्षात ठेवा बापू मी तुमचाच मुलगा आहे नाही तू मेरा बेटा नाही आई शपथ बापू मी तुम्हारीच औलाद आहे नाही तू मेरी औलाद नाही बापू आई शपथ तू मेरी औलाद नाही अरे क्या सबूत है तेरे पास कि तू मेरी औलाद है ये देखो फिर मेरा बाप चोर है माझा पोरगा आहे
हा माझा पोरगा आहे. आणि तुम्हाला अजून पुरावा हवा असेल ना तर जा जाऊन त्याला विचारा. कोणाला? ज्याने माझ्या हातावर मेरा बाप थोर है वजी मेरा बाप चोर है लिहिलंय. तो आता भेटणार नाही, पावसाळ्यापूर्वी भेटेल. का? छत्रीवर नाव घालणार आहे. मग तुम्ही सरळ जाऊन त्याला विचारा. सांग ना कोणाला विचार. त्याला विचारा. सांग ना कोणाला विचार. नको, मीच विचारतो. भगवान दो. काय दो? काय दो? अरे काय ते माग ना. दो दो काय? काय ते माग? जवाब दो. आज मुझे ऐसा इंसान आपल्या बापासमोर हात पसरतोय निव्वळ प्रोव्हिडंट फंडासाठी. अरे हट रे, आयुष्यभर पोटाला चिमटा काढून जमवलेली रक्कम तुला पिक्चर काढायला देऊ? भगवान भगवान, आज हिसाब दो मुझे. हिशोब द्यायला याला वर घ्यावा लागेल. हा आवाज कसला झाला? माणूस असो देव असो हिशेब मागितल्यानंतर चिडणारच. भगवान चिडले? भगवान माझ्या मुलाला माफ कर, मला वर घेऊन जा रे. भगवान मला वर घेऊन जा रे. भगवान मला घेऊन जा रे. आम्ही जातो आमुच्या गाऊन. देवा बाबा तूच सोडव रे आता मला इथून. आला कुणीतरी देवासारखा आला सोडवाय. आपण आता इथून अंतर्धान पावलेलं बरं. इथे आता मोठं लफडं होणार आहे. अहो कुणीतरी आला नाही, कुणीतरी आलीये.